तिकडे वडतगाव येथे मुकाट कुत्र्यांची दहशत पसरली असून गेल्या 2 दिवसात या कुत्र्यांनी 10 जणांना चाव घेतला आहे. वाळूस परिसरातील वळदगाव येथे मुकाट कुत्र्यांची मोठी दहशत पसरली असून शुक्रवार आणि शनिवार या 2 दिवसात 10 जणांना कुत्र्यांनी चावा घेऊन जखमी केल्याची घटना घडली. गेल्या 2 दिवसांपासून या कुत्र्याने गावात थैमान घातले असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. वळदगाव येथे गेल्या 2 दिवसात 10 जणांना चावा घेऊन जखमी केलेल्या कुत्र्याचा रंग हा काळा असून तो पिसाळलेला असल्याचं नागरिकांनी सांगितलं. या कुत्र्याने गावात 2 दिवसांपासून थैमान घालून नागरिकांना सळो की पळो असे करून सोडले आहे.